विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे. कठीण काळ हाच आयुष्याचा सर्वात मोठा गुरु असतो. एक अतिशय महत्त्वाचं वाक्य लक्षात घ्या, हे तुम्हाला पटणारच आहे. मी तुम्हाला सांगतो काय ते बघा. गेल्या वर्षीपासून हे कोविडचं प्रकरण सुरू झालं, बरोबर आहे. मार्च महिन्यापासून लॉकडाऊन स्टार्ट झाला. आठवतंय का तुम्हाला? गेल्या वर्षी बघा सगळेजण घाबरले होते सगळं, आणि लॉकडाऊन एवढा स्ट्रिक्ट होता की घरातून बाहेर पडायची हिंमत होत नव्हती. का? मार बसायचं पोलिसांचा. बरोबर सांगा बघू. आपण कोरोनाला जास्त घाबरलो नाहीये, आपण पोलिसांच्या माराला घाबरलो. आता सुद्धा बरं का, मास्क आपण जवळ ठेवतो आणि आपल्याला दिसलं ना हा तिथं पोलीस आहेत, मग आपण मास्क लावतो. ही गमतीचा गोष्ट आपण बाजूला ठेवूया. पण बाळांनो, गेल्या वर्षी सगळ्यांसाठीच कठीण काळ होता. मार्च एप्रिल मे मध्ये लग्नांचा सीझन असतो. ओके, लग्न म्हणलं ना तो एक मोठा इव्हेंट असतो. कितीतरी लोकांना त्यातून बिझनेस मिळतो. पूर्णपणे बंद झालं, लक्षात घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला सांगू का, एप्रिल मे महिना म्हणला की जी टुरिस्ट लोक असतात, लक्षात घ्या, त्यांचा बिझनेस असतो पूर्णपणे ठप झाला. ट्रान्सपोर्ट पूर्णपणे बंद. मग बाळांनो, किती कठीण काळ होता, पण त्यातून आपण निभावून गेलो. ओके, बघा अजून देखील कठीणच काळ आहे, लक्षात घ्या. जस्ट मी तुम्हाला एक एक्झाम्पल देऊ का, की आता कालपासून अशा न्यूज आल्यात ना की इंजिनिअरिंगला फिजिक्स केमिस्ट्री मॅथ्सच कंपल्सरी राहणार नाहीये. बरेच जण टेन्शन मध्ये आहेत. बरेचसे माझे मित्र पण टेन्शन मध्ये आहेत की रे बाप रे, आता क्लासेसवर याचा काय इफेक्ट होणार. मी काय म्हणतोय, चांगलाच इफेक्ट होईल. क्लासेससाठी विचार करतोय बरं का मी, लक्षात घ्या. म्हणजे मी माझ्यासाठी विचार करणार ना. म्हणजे कठीण काळ आहे ना, ह्यातून काहीतरी बदल हा मला करावाच लागेल क्लासमध्ये. तर मी काय सांगून ठेवलं, मला काळजी नाही आहे. ओके, का? मला माहिती आहे मॅथ्स नसणारा मुलगा एकदा इंजिनिअरिंगला जर गेला ना, तो पहिला बघेल क्लास मॅथ्ससाठी कुठला चांगला आहे. कारण इंजिनिअरिंगला मॅथ्स कंपल्सरी असणार आहे, लक्षात घ्या. फिजिक्स असणार आहे, केमिस्ट्री असणार आहे. म्हणजे हा विचार मी करतोय. मग ॲज अ स्टुडंट तुम्हाला मी काय सांगतो, लक्षात घ्या. सध्या तुम्ही टेन्शन तणाव घेऊ नका, अभ्यासावर फोकस करा. सिरियसली लक्षात घ्या. मी तुम्हाला IMP क्वेश्चन्स प्रोव्हाइड केलेत. काल रात्री उशिरा मी 2 व्हिडिओ लेक्चर्स प्रोव्हाइड केले आयोनिक इक्विलिब्रियाचे. लिंक मी देतोय डिस्क्रिप्शनमध्ये, लक्षात घ्या. पण खूप छान प्रतिसाद मिळाला. याचा अर्थ तुम्ही तयार आहे अभ्यासाला. विनाकारण मग चुकीचे विचार मनात आणू नका. हा कठीण काळ नाही आहे. इथं आपल्याला शिकायला मिळणार आहे की आपल्याला बघा. आता बरेचशी मुलं म्हणतात की सर हा तुम्ही शिकवल्यावर समजते, आम्हाला काही इश्यू नाही आहे, पण लिखाणाची प्रॅक्टिस कुठं आहे आमची. मी म्हणतो करा ना प्रॅक्टिस, लिहा ना. तुम्ही मॉडेल टेस्ट पेपर घ्या, ओके, आणि सॉल्व करा ना. मग तुम्ही म्हणाल आमची तयारी झाली नाही अजून. बरं, 2-2 टॉपिक 3-3 टॉपिक सोडवा ना तुम्ही, हे लक्षात घ्या, आणि टेस्ट द्या बरं का. आता होतं काय बघा, समजून घेण्याचा प्रयत्न करा तुम्ही की बोर्डची एक्झाम आपलं कालच डिस्कशन झालं की 23 एप्रिललाच होणार असं कन्सिडर करूया आपण. थोडंसं जर केलं तरी रिशफल टाइम टेबल आनंदच आहे. नाही तर आत्ताची स्ट्रॅटेजी असे असणार आहे की केमिस्ट्रीला एकच दिवस सुट्टी आहे ना, केमिस्ट्री परफेक्ट करायचं. ओके, खरोखर 10 ते 15 मिनिटात एक टॉपिक आपला रिवाइज व्हायला पाहिजे, अशा अभ्यास करायचा. आणि बघा, केम फर्स्ट म्हणलं की नाही बाळांनो, की प्रत्येक टॉपिक ॲव्हरेजली आपण 6 मार्काचा जर पकडला, तर प्रत्येक टॉपिक मधलं पी ब्लॉक जर सोडला, म्हणजे ग्रुप 16, 17, 18, तर प्रत्येकात 2 किंवा 3 मार्काचं न्यूमेरिकल असणारच आहे, हे लक्षात घ्या. ओके, 2 ते 3 मार्काचं न्यूमेरिकल प्रत्येक टॉपिकमध्ये. सॉलिड स्टेटमध्ये न्यूमेरिकल आहेत, सोल्युशनमध्ये आहे, त्याच्यानंतर इलेक्ट्रोकेमिस्ट्री, केमिकल कायनेटिक्स, सगळ्यात न्यूमेरिकल्स आहेत, हे लक्षात घ्या. इझी आहे. बर, एक क्वेश्चन कंपल्सरी असणार आहे. एक तर MCQ येऊ शकते किंवा व्हेरी शॉर्ट आन्सर. दोन्ही मिळून वेटेज जास्त जर असेल तर साहजिक आहे. एक क्वेश्चन तर कंपल्सरी असणारच आहे. आता उरलेला ना बघा, इथं जो ऑलमोस्ट 3 किंवा बघा ना 3 किंवा 4 मार्क कव्हर होत आहेत, म्हणजे उरलेले 2 किंवा 3 मार्काचा थेरी क्वेश्चन असणार आहे. त्यामुळे तुम्हाला केमिस्ट्रीची मी स्ट्रॅटेजी काय देतोय बघा, की तुम्ही काही झालं, हे केम फर्स्ट बरं का, लक्षात घ्या, तर न्यूमेरिकल्स हे करावेच लागतील. कसं असतं माहिती आहे का, की न्यूमेरिकल्समध्ये तुम्हाला पहिली गोष्ट तो फॉर्म्युला परफेक्ट आला पाहिजे. काल तुम्ही बघितलं ना, आयोनिकमध्ये कुठे एवढं अवघड आहे, PH POH काही अवघड नाही, लक्षात घ्या. फॉर्म्युला तुम्हाला आला पाहिजे. कॅल्क्युलेशनचा पार्ट इझीच राहणार आहे बोर्डला, जास्त टफ कॅल्क्युलेशन असणार नाही. लॉक टेबल प्रत्येक न्यूमेरिकलमध्ये नाही वापरावं लागणार. त्यामुळे न्यूमेरिकलसाठी फॉर्म्युला आणि बेसिक न्यूमेरिकल्स असणार आहेत. ओके, MCQ आणि व्हेरी शॉर्ट आन्सर असणार, सोपे असतात. तुम्ही व्यवस्थित कन्सेप्च्युअल स्टडी करा. ओके, बऱ्याचशा MCQ असे असतात की डेफिनेशनच विचारलेले असते. ओके, बेअर्स प्रोसेसमध्ये बॉक्साईडची रिॲक्शन
कुणाबरोबर होणार, NaOH बरोबर, तशा टाईपच्या MCQ असतात. ड्रोसेनमन रिडक्शन मध्ये कॅटलिस्ट कुठला वापरणार आहे, अशा MCQ असतात. म्हणजे माझं काय म्हणणं आहे, हा पार्ट कव्हर करत असतानाच हा पार्ट व्हायला पाहिजे, ह्याच्यासाठी सेपरेटली गरज नाही आहे. बोर्डच्या वेळेस तुम्ही पहिला कन्सेप्च्युअल व्यवस्थित स्टडी करा. आता थिअरी म्हणलं ना तर मी तुम्हाला सांगतो की केमिस्ट्रीमध्ये 10 ते 15 मार्काला न्यूमेरिकल असतात, लक्षात घ्या. त्याच्यामुळे तुम्ही 10 ते 15 मार्काला डेफिनेशन असतात, लक्षात घ्या, समजून घ्या मला. त्यामुळे तुम्ही पहिल्यांदा कुठल्याही टॉपिकमधल्या डेफिनेशन्स परफेक्ट करायच्या. ओके, तुम्ही म्हणाल सेक्शन 2 मधले कुठल्या डेफिनेशन करायच्या, तर डिफाईन कीटोन, गिव्ह क्लासिफिकेशन, डिफाईन इथर, गिव्ह क्लासिफिकेशन, डिफाईन अल्कोहोल सुद्धा एक्झाम मध्ये आलेला आहे, डिफाईन अल्किल हलाइड या डेफिनेशन एक्झाम मध्ये आलेल्या आहेत, हे लक्षात घ्या. त्यामुळे डेफिनेशन क्लासिफिकेशन इम्पॉर्टंट आहे. डेफिनेशन झाल्यानंतर मी तुम्हाला सांगू का, ऍक्च्युली ना डिस्टिंग्विशचे क्वेश्चन करायचे. आता डिस्टिंग्विश बिटवीन क्रिस्टलाइन सॉलिड आणि अमॉर्फस सॉलिड डिलीटेड पार्ट आहे. ओके, राहू दे, काय हरकत नाही. मग कुठले डिस्टिंग्विश आहेत, थर्मोमध्ये आहेत, इलेक्ट्रोकेमिस्ट्रीमध्ये पण आहे डिस्टिंग्विश, केमिकल कायनेटिक्स मध्ये ऑर्डर ऑफ रिएक्शन आणि मॉलिक्युलरिटी आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगू का, F&D ब्लॉक मध्ये पण आहे, लॅन्थेनाइड आणि ऍक्टिनाइड्स डिफरन्स आहेत, भरपूर डिफरन्स आहेत, डिस्टिंग्विशचे पॉईंट्स आहेत. हे हुडका, नवनीत 21 हे पण बेस्ट पुस्तक आहे, ते सगळे डिस्टिंग्विशचे पॉईंट एकत्र दिलेले असतात, लक्षात घ्या. पण जे PYQ आहे ते ओळखा, जे प्रश्न सारखे विचारले जातात ते शोधा आणि ते डिस्टिंग्विश मध्ये करा. ठीक आहे. त्याच्यानंतर झालं की नाही तर तुम्हाला सांगतो ड्रॉ म्हणजे फिगर, म्हणजे आता फिगर तुम्हाला सांगतो ड्राय सेल, H2O2 फ्युअल सेल डिलीटेड आहे. हाच तर इश्यू होतोय, म्हणजे जे फेवरेट क्वेश्चन होते ते डिलीट दिले, ते लक्षात घ्या त्यांनी. तरी पण तुम्हाला सांगतो, न्यू डायग्राम म्हणलं ना, इलेक्ट्रोकेमिस्ट्री त्याच्यातच डायग्राम जास्त आहेत, त्याच एक्झाम मध्ये जास्त विचारल्या जातात, हे लक्षात घ्या. ठीक आहे. तो कॅलोमेल इलेक्ट्रोड, स्टँडर्ड हायड्रोजन इलेक्ट्रोड, फक्त डिलीटेडचा इश्यू आहे थोडासा, तो तुम्हाला चेक केला पाहिजे. बरं, ड्रॉ फिगर आहे. आता बघा, डेफिनेशन, डिस्टिंग्विश, फिगर ड्रॉ करायचे, लक्षात घ्या, असले क्वेश्चन आहेतच. पण त्याचबरोबर मी तुम्हाला सांगू का, डेरिवेशन जास्त नाहीच आहेत. मॅक्सिमम वर्क डन थर्मोडायनामिक्समध्ये किंवा P डेल्टा व्ही ते वर्क डनचा फॉर्म्युला, तो इम्पॉर्टंट आहे. त्याच्यानंतर इंटिग्रेटेड रेट लॉ, केमिकल कायनेटिक्स, तो इम्पॉर्टंट आहे. जास्त डेरिवेशन्स नाहीच आहेत, लक्षात घ्या. ओके, त्याच्यामुळे डेफिनेशन, डिस्टिंग्विश, फिगर ड्रॉ करा, हे मोस्ट इम्पॉर्टंट आहे. न्यूमेरिकल्स मी तुम्हाला अगोदरच सांगितलं. म्हणजे केमिस्ट्रीला सांगू का तुम्हाला, आता सगळ्यात महत्त्वाचं मी तुम्हाला सांगतो, हे झालं केम फर्स्टचं. आपण एक काम काय करूया बरं का, मी तुम्हाला सांगतो, म्हणजे या लेक्चरमध्ये मी तुम्हाला केम फर्स्टची स्ट्रॅटेजी देतो, हेच की तुम्ही पहिला फोकस न्यूमेरिकल त्या अगोदर कम्प्लीट करायचे आणि मग बाकीचे क्वेश्चन्स करा, हे ठरेल. आणि हो, एक सांगायचं राहिलं याच्यात, केम फर्स्टमध्ये तुम्हाला लॉज आहेत ना, हेनरीज लॉ आहे, कोहलार्स लॉ आहे ना, मग हे लॉ तुम्ही परफेक्ट करा बाळांनो. हे करायला वेळ लागतच नाही, लक्षात घ्या, सिरियसली वेळ इथं लागतोय. आणि याची हे तुम्हाला मी टॉपिक वाईज क्लिअर करून देणारच आहे. म्हणजे आज तुम्हाला कदाचित मी इलेक्ट्रोकेमिस्ट्रीज घेणार, लक्षात घ्या. म्हणजे एक व्हिडिओ मी आयोनिकचं कंप्लीट करेन अगोदर. ओके, आणि तो झाला की इलेक्ट्रोकेमिस्ट्रीचे IMP क्वेश्चन्स प्लस त्याचे न्यूमेरिकल्स आठवड्यात पण क्लिअर होऊ शकतं, लक्षात घ्या. त्यामुळे काळजी करायची गरज नाहीये, सारखं तणाव नको आहे तो. मी कमेंट्समध्ये बघतो, लक्षात घ्या, मी दिनेश सरांचे लाईव्ह लेक्चर्स, त्याच्या खालचे कमेंट वाचत असतोय. भरपूर निगेटिव्ह कमेंट आहेत की भरपूर मुलांच्या भरपूर काही वेगळ्या मागण्या आहेत, लक्षात घ्या. प्रत्येक वेळेस आम्ही तुम्हाला सांगतोय काय की अभ्यासाशिवाय पर्याय नाही आहे, नाही, काही पळवाट शोधून काढता येत नाहीत, लक्षात घ्या. तुम्हाला अभ्यास करावाच लागेल, हे लक्षात घ्या. तुम्ही निवडलाय हा मार्ग, इथं अभ्यासाशिवाय यश मिळणार नाहीये. कॉम्पिटिशन किती आहे विचार करा ना. आणि हो, मला सांगायचं आहे काय माहिती आहे का, बघा, हे झालं 10th स्टँडर्ड पर्यंत इझी होतं, 12th सध्या टफ जाते, मान्य करूया. अरे पुढं काय, तुम्ही 12th नंतर जर खूप सोपा मार्ग निवडला की जाऊ दे, मला कष्ट घ्यायचेच नाही, मी हे करणार ते करणार, बाळांनो, पुढचं आयुष्य खूप कठीण जाईल. तुम्ही कठीण गोष्ट आत्ताच निवडा, कष्ट करा, पुढचं लाईफ इझी जाईल, लक्षात घ्या. म्हणजे तुम्हाला सांगू का की इथून पुढं आयुष्यात तुम्हाला रोजच कष्ट घ्यावे लागणार आहेत, रोजच परीक्षा असणार आहे, इथून पुढे स्ट्रगल आहे. कधीपर्यंत? मरेपर्यंत म्हणूया आपण. सिरियसली लक्षात घ्या. कारण बघा ना की तुम्ही कुठला बिझनेस
करा. त्यात कॉम्पिटिशन आहे, कायम तणाव आहे, का नाही, तर तो एक वेगळाच आनंद आहे. तुम्ही कुठं जॉब करत असाल, रोजचे टेन्शन्स आहेत, रोजचे किटकिट आहेत म्हणूया आपण, म्हणजे या गोष्टी आयुष्यात या सतत तुम्हाला सामोरे जावं लागणार आहे, हे लक्षात घ्या. मग आज मी तुम्हाला इलेक्ट्रोकेमिस्ट्रीचे IMP क्वेश्चन्स प्रोव्हाइड करणार आहे, आयोनिकचं कंप्लीट करणार आहे. तुमचा सपोर्ट मिळतोय. व्हिडिओच्या शेवटी परत सांगतो, चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा. सबस्क्रायबर वाढत आहेत आणि तो जो रेट आहे तो मी समाधानी आहे, लक्षात घ्या. आणि मला माहीत आहे आत्ता जास्तीत जास्त मुलांच्यापर्यंत पोहोचवा. एक्झामच्या वेळेस नक्की त्यांना फायदा होईल. ठीक आहे, मग बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.